चला डायब्रिड क्रॉसचं सेकंड एक एक्झाम्पल पाहूया. डेफिनेशन सांगत नाही, फक्त एक्झाम्पल एक एक्सप्लेन करून सांगतो. तर दुसरा एक्झाम्पल आहे राऊंड सीड आणि येलो सीड या संदर्भात घेऊया. तर एक्झाम्पल आहे राऊंड सीड विथ येलो कलर cross round seeds with yellow color crossed with wrinkled seeds with green color इथे जर तुम्ही पाहिलं तर हे एक पेअर आहे राऊंड सीड येलो कलर, म्हणजे राऊंड सीड आहे, सीड तो गोल आहे, त्यांचा रंग येलो आहे, पिवळ्या रंगाची. हे झालं एक ट्रेट. आणि दुसरं त्याच्यासोबत क्रॉस केलेलं आहे रिंकल सीड विथ ग्रीन कलर, म्हणजे सुरकुतलेले बिया आणि त्याचबरोबर त्याचा हिरवा असलेला रंग. आता हे जे एक्झाम्पल आहे, एक्झाम्पलमध्ये आपण ग्राफिकल रिप्रेझेंटेशन पाहूया. फिनोटाइप्स पहिले, फिनोटाइप्स. आता याचे फिनोटाइप्स कोणते येतात? याचे फिनोटाइप्स आहेत राऊंड सीड and yellow color crossed with wrinkled seeds with green color. These are the phenotypes parent. Either the one becomes male, either the one becomes female. Second one, इनचे जीनोटाइप्स. आपल्याला याचे जीनोटाइप्स माहिती आहेत. जीनोटाइप्स काय आहेत? राऊंड सीड साठी आपण घेतो कॅपिटल आर आणि येलो सीड साठी घेतो कॅपिटल वाय. यांचा क्रॉस करणार होता आपण स्मॉल आर रिंकल्ड सीड साठी आणि स्मॉल वाय ग्रीन सीड साठी. विरुद्ध जोडी घेतात ही. नाव याचे गॅमेट्स. जर पाहितले त्यांचे दोन गॅमेट पडतील, कॅपिटल आर आणि कॅपिटल वाय. यांचे पडतील स्मॉल आर आणि स्मॉल वाय. आता पेअर असल्यामुळे दोन गॅमेट्स आहेत. या पेअर मधला एक, या पेअर मधला एक, या पेअर मधला एक, या पेअर मधला एक. नेक्स्ट दॅट F1 जनरेशन. त्याचं F1 जनरेशन जे असेल सेम वन सगळे कंबाईन होतील. कॅपिटल आर, कॅपिटल वाय, स्मॉल वाय. आपल्याला माहिती की राऊंड सीड हा डॉमिनेट ट्रेट आहे आणि येलो कलर हा पण डॉमिनेट ट्रेट आहे. म्हणून F1 जनरेशन मधले जेवढे की प्लांट्स असतील ऑल आर सीड्स राऊंड सीड विथ येलो कलर. अशा प्रकारचे सीड्स आपल्याला पाहायला मिळतील F1 जनरेशन मध्ये. आपण नंतर केलं त्याचा सेल्फिंग क्रॉस. आता जर सेल्फ क्रॉस जर केला आपण, सेल्फिंग ऑफ F1 जनरेशन, F1 जनरेशनचा सेल्फ क्रॉस. जर F1 जनरेशन सेल्फ क्रॉस करायचा म्हणजे काय घेणार आपण? तिथं आपण जीनोटाइप्स घेणार आहोत. फिनोटाइप्स तर आपल्याकडे आहेत. फिनोटाइप आहेत F1 हायब्रिड्स राऊंड सीड येलो कलर, राऊंड सीड येलो कलर. ज्यांचे जीनोटाइप्स आहेत कॅपिटल आर, कॅपिटल वाय, स्मॉल वाय क्रॉस विथ कॅपिटल आर, कॅपिटल वाय, स्मॉल वाय. सेम वन कोणतेही एकाचे गॅमेट्स काढूयात. गॅमेट्स येतील यांचे कॅपिटल आर, कॅपिटल वाय, स्मॉल वाय. बट दे अपीअर इन पेअर. हे पेअर मध्ये पाहायला मिळतात. त्यामुळं यांचे आपण पेअर घेऊया. पहिला पेअर असेल कॅपिटल आर, दुसरा पेअर असेल कॅपिटल आर, कॅपिटल वाय. दुसरा पेअर असेल कॅपिटल आर, स्मॉल वाय. तिसरा पेअर असेल स्मॉल आर, कॅपिटल वाय. आणि चौथा पेअर असेल स्मॉल आर, स्मॉल वाय. कसे आले हे तुम्ही पाहिलं. हे येतं पहिल्या पेअर मध्ये 2, हे येतं दुसऱ्या पेअर मधले 2, त्यानंतर हा आणि शेवटी 2. अशा प्रकारे आपल्याला गॅमेट्स मिळवता येतील. नेक्स्ट दॅट आता हे झाले एक मेल गॅमेट्स. सेम वन फिमेल गॅमेट्स पण आहेत. याचा आपण करूया
चेकर बोर्ड किंवा पुन्नेट स्क्वेअर. तर चेकर बोर्डसाठी आपण काय केलं तर एका बाजूला मेल गॅमेट घेतो आपण आणि एका बाजूला फिमेल गॅमेट्स घेतो. मेल गॅमेट्स आहेत आपल्याकडे कॅपिटल आर कॅपिटल वाय, कॅपिटल आर स्मॉल वाय, स्मॉल आर कॅपिटल वाय आणि स्मॉल आर स्मॉल वाय. आपले एक प्रकारचे गॅमेट्स. मधल्या दिशा मी कट करतो थोडंसं. नाव गॅमेट्स. आता झाले मेल गॅमेट्स. 7 फिमेल गॅमेट घेऊया. फिमेल गॅमेट पण हिट ठेवतो आपण. दॅट्स वन कॅपिटल आर कॅपिटल वाय, कॅपिटल आर स्मॉल वाय, स्मॉल आर कॅपिटल वाय आणि सर्वात शेवटी स्मॉल आर स्मॉल वाय. हे झाले आपले गॅमेट्स. चला यांचं क्रॉसिंग करूया. 7 काय क्रॉसिंग येईल कॅपिटल आर कॅपिटल आर कॅपिटल वाय कॅपिटल वाय, कॅपिटल आर कॅपिटल आर कॅपिटल वाय स्मॉल वाय, कॅपिटल आर स्मॉल आर कॅपिटल वाय कॅपिटल वाय, कॅपिटल आर स्मॉल आर कॅपिटल वाय स्मॉल वाय. यांच्याशी केलेला पहिला क्रॉस. सेकंड वन देन कॅपिटल आर कॅपिटल वाय स्मॉल वाय. दॅट्स द फर्स्ट. नेक्स्ट टू दॅट capital R small y, then capital R small r, capital Y small y, then capital R small y small y. That is enough. Second pair. Third one capital R small r, capital Y, capital R small r, capital Y small y, capital R small r, capital Y, capital R small r, capital Y, capital R small. Both are the small ones. Okay, sorry, that's one. Capital R. Here pair wrong there. It is a small r, capital Y, and that's one. Small r, capital Y, small y. Last है capital R, small r, capital Y, small y. Then capital R small y शेवटी आहे. Then small r capital Y small y and small r small y small y. हे झाले आपले 16 कॉम्बिनेशन. अशा प्रकारे मिळतं आपल्याला F2 जनरेशन. याला म्हणतो आपण पुन्नेट स्क्वेअर. तर अशा प्रकारे हा आपला पुन्नेट स्क्वेअर तयार होईल. पुन्नेट स्क्वेअर मध्ये 7 आपल्याला 16 कॉम्बिनेशन इथेही मिळालेले आहेत. त्याचे काही 16 कॉम्बिनेशन्स आहेत. याच्यात आपल्याला निवडायचे ते म्हणजे फिनोटाइप्स. राऊंड आणि येलो शीट अशा प्रकारे जे शीट्स आहेत या शीटचे फिनोटाइप्स काढतो. म्हणजे त्याला आपण म्हणू फिनोटायपिक रेशो. तर फिनोटायपिक रेशो कसा आहे? फिनोटायपिक रेशो. फिनोटायपिक रेशोमध्ये सर्वात पहिले तर आपल्याकडे शीट्स असतील. हे आहेत राऊंड येल्लो शीट, राऊंड येल्लो शीट्स. आता मोजा बघायसारखं जर आपण मोजले तर हे 1 आहे, हे 2 आहे, हा 3 आहे, 4. यामध्ये कमीत कमी एक कॅपिटल आर आणि कमीत कमी कॅपिटल वाय असलं पाहिजे असे मोजायचे. हा एक पान आहे, हा आहे, हा पण आहे, हा पण आहे, हे नाही आहे, हा पण आहे. बाकी जर 1 2 3 4 5 6 7 8 9 झाले 9. 16 पैकी 9 हे आले. सेकंड वन. आता हे शीट जर पाहिजे तुम्ही यांना सोडून हे जर घेतले, हे शीट पहा जे कसे राऊंड तर आहेत बट येल्लो नाही ते व्हाईट आहे, सॉरी ग्रीन आहे. राऊंड ग्रीन शीट. आता राऊंड ग्रीन शीट किती असे मोजा ज्यामध्ये फक्त कॅपिटल आर असेल आणि स्मॉल वाय असेल. त्यामध्ये हा एक आहे, हा नाही, हा नाही आहे, हा नाही, हा एक आहे. these are the sorry that's one, sorry that's one. No 1 2 either the capital R and small y. हा एक आहे. हे झाले 3. 16 पैकी पण आले 3. त्यानंतर आता हे वगळता हे पहा, त्याला आपण चौकोन करूया. यात
सीड तर रिंकड आहेत पण कलर येलो आहे, मीन्स रिंकड सीड, रिंकड येल्लो सीड. रिंकड येल्लो सीड किती, तर हे एक आहे, हे पण तसंच आहे, कॅपिटल वाय फक्त त्याच्यात, आणि हे पण तसंच आहे. तर हे दोन मिळाले आपल्याला 3 16 पैकी. आणि सर्वात शेवटी आहे रिंकड ग्रीन, हे मात्र एकच आहे 16 पैकी. आणि तुम्ही जर फिनोटाइपिक रेशो जर बघितला तर फिनोटाइपिक रेशो येतो 9:3:3:1. आणि जिनोटाइपिक रेशो जो आहे, जिनोटाइपिक रेशो, आता जर जिनोटाइपिक रेशो मोबाईल सारखा जर काढला तर हे एकच जिनोटाइप्स आहे, हे दोन सारखे आहेत. त्यानंतर हा आणि हा हे दोघं सारखे आहेत. त्यानंतर एक जर हा पाहिजे तर हा एकच आहे, यासारखं परत तुम्हाला जिनोटाइप्स पाहायला मिळणार नाही. त्यानंतर हे जर 4 जर तुम्ही पाहिजे, हे 4 सारखे आहेत. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर हा पण एकच आहे. लेटर ऑन दिस विथ दिस हे दोघं सारखे आहेत. देन हे दोघं सारखे आहेत आणि हा एक आहे. झाला जिनोटाइपिक रेशो 1:2:1:2:1:4:1 म्हणजे 12:21:4 12:21. हे झालं आपलं सेकंड एक्झाम्पल ऑफ डायब्रिड क्रॉस.